पण करायला बरं पडतं मग जर का मसाला आपला वाटलेला असेल ना तर आपल्या बागेतला काढलेला तर हा पण बघा पिकला आता जो पाला मसाला ना तो झाडामध्ये टाकून देणार, आपण फेकायचं नाही. ही काटलं पिकलेली आपल्या आड्यामध्ये काढलं ना सगळं मिक्स केलंय तर फारसं काही जमत नाही, त्याच्यामुळे जरा गडबड होते. बापरे, हे बघा धुकं बघा सगळीकडे बघा धुकं पसरलंय. छान वातावरण झालंय. अरे माझा बछडा आला तू. आणि पट्टा नाही बघा गळ्यामध्ये, त्यांचे पट्टे ना दोघांचे पण धुतलेत तर दिसतोय बघा कसा, काल रात्री धुवून काढले. चला किती धुकं हे पडलंय बापरे. मग अशी राऊंड मारायला गेली होती म्हणजे आपल्या आड्यातच, तर पाऊस पडत होता बारीक बारीक, त्याच्यामुळे मग जास्त काही फिरलो नाही. पण आत्ता बघा कसं धुकं पसरलं ते. बब्बू ए बबुड्या म्हणजे पॉंजे कोण तू निने केली होती ना. हां निने केली होती ना, गाई करायची ना बेटा. चल तांदूळ टाकते पहिला पक्ष्यांना. दव बघा किती पडलंय झाडांवरती, आणि फुलंसुद्धा भरपूर धरलेली दिसत आहेत. गुलाब, चाफा, मोगरा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक हे आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळची वेळ आता वाजलेत मला वाटतं 6:30 पावणे 7 झाले असतील, आणि सुरुवात केली आजच्या आपल्या व्लॉगला. आज घरामध्ये ना भरपूर काम आहे, म्हणजे किचनचं काम खूप जास्त आहे, मसाला वगैरे पण काढायचं आहे आणि दुसरं पण बरंचसं काम आहे. काल व्हिडिओ नव्हता टाकला, बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या ताई तब्येतीची काळजी घ्या म्हणून. तर ठीक आहे, मी आता थोडासा ना हल्ली थकवा जाणवायला लागतो, पण ठीक आहे. मी आता कालची सर्व राहिलेली कामं आज पूर्ण करायचे आहेत. किचनचं तुम्हाला म्हणाल ना जास्त काम आहे आज, मला असं वाटप वगैरे पण काढायचं आहे आणि दुसरं पण आहे बरंचसं, तुम्हाला मी दाखवेन नंतरला. एखादी रेसिपी शेअर करायचा विचार आहे, आता बघूया काय आता जेवणाचा बेत ठरतो आहे त्याप्रमाणे. नाश्त्यामध्ये आज काय फारसं नाही करणार आहे. कोणाला जेव्हा म्हणाले फ्रूट्स घरामध्ये पडलेले आहेत ते संपवा पहिले, नाहीतर खराब होऊन जातील ठेवून ठेवून. फ्रूट्स खायला काही कंटाळा करतात घरामध्ये, त्याच्यामुळे आता हे कापायचे फ्रूट्स कापणं, त्याला चाट मसाला टाकून मग खायला देणार. त्याच्यामुळे नाश्त्याची सोय झालेली आहे. जेवणामध्ये विचार आहे साधं सिंपलच काहीतरी करायचं. तर सगळ्यात आधी आपल्याला पाणी भरायचं आहे. हे बघा हे सर्व ह्या टाक्या वगैरे आहेत ना रिकामी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ते काम सगळ्यात आधी आता करायचं आहे. आता मी पटापट घरातला आवरून घेतो, म्हणजे झाडू वगैरे काढून घेतो, पण तो कुणाला जाऊन मोटर चालू करेल आणि मग आपली बाकीची कामं. चला पाणी प्यायचं ना, नारळाचं पाणी या लवकर, या दोघांनी पण इकडे लवकर या. आणि हे बघा हे नारळ फोडले, नारळ त्याच्यात मला म्हणजे मसाला काढायचा आहे. आणि हे नारळाचं पाणी देते वाघे आणि शेरू यांना आवडतं ना. वाघ्या धर. हा बघा हा तर उभाच आहे, त्याला जरा पण आवाज गेला नारळ फोडते म्हणून हा लगेच हजर. वाघ्या धर, हे खाऊ धर बेटा बाबू. हा बघा हा पण आला आमचा शेठ. हा घ्या, आता हल्ली नारळ फोडले ना तर ह्यांना देते पाणी, मग आवडीने पितात, आवडीने. बस झालं, हा चला बस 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 बेटा. तर कांदा बघा आपला भाजून झाला आहे आणि इथे खोबरं भाजतं आहे. मागच्या साईडला भाग्या आणि शेरू यांचं चिकन आहे ना ते गरम करत ठेवलं आहे. ही राग बघा काढून ठेवली आहे चुलीतली, ती झाडांना मारायची. आणि भाग्या शेरू ते बघा दोघंजणं शांतपणे झोपलेत, त्यांना अजून ना खायला द्यायचं बाकी आहे. आता हे पण झालं आहे, म्हणजे आज सगळ्यात मोठं काम आहे वाटप काढायचं, म्हणजे सगळ्यात मोठं काम असतं. आता हे वाटून घेते मिक्सरला लावून, त्यात आलं टाकायचं, लसूण टाकायची, म्हणजे एक समजा ना आठवड्याभराचं वाटप, म्हणजे एक 7-8 दिवस आरामात जातात. मग
जेवण करायला बरं पडतं मग जर का मसाला आपला वाटलेला असेल ना तर. आणि माझी कढई बघा कशी हलते. काय झालं वाग्या? काय आलं? कसला आवाज आला? ओ वागू, चला पहिला पट्टे घालून घ्या गळ्यामध्ये. हा गळ्यात पट्ट्यानंतर दिसतोय बघ कसा. हा बघा येऊन बसला इथं. अरे सगळे एकदम जवळून. को हां चला चला चला. तर ताईंनो देवपूजा करून झाली आत्ताच. आणि देवपूजा मी करत होती आणि माझ्या शेजारी बघा कोण येऊन बसलंय. हा बघा वाग्या. हा बघा. त्याचं चाललंय काम. ए बाबा भिजून आलाय ना बाहेरनं, पाय ओले करून आला तर पुसतोय. हो बया. हां म्हणजे पूजा करत होती ना, दोनदा मला डिस्टर्ब केला. डिस्टर्ब म्हणजे सारखा मध्ये मध्ये येत होता. त्याला म्हटलं जरा थांब खाली बस, तेव्हा तो खाली बसला. इकडे बघ बेटा सगळेजण बघ बघतात तुला. बाबू हे बघ. हां जिजप्पा करायला बसला तू इथे काय रे? हां शेरू कुठे आपला? शेरू कुठे? शेरू कुठे? शहाणा पोर आहे ते माझं. टिका लावायचं जिजप्पाचा टिका लावूया आपण. हां तर हे बघा हे सगळ्या वेली आहेत ना, ही गिलकीची वेल आहे ना, ही काढून टाकणार. काढायची ना ही वेल? कुठनं आलेले? अच्छा ही इकडची हे कर ना, इकडची मुळासकट कापलेली ह्या साईडची. ऐकलं का? इकडे आहे ती ह्या साईडला. मग ती जी आहे ना ती इकडची मरून जाईल मग ह्याच्यावरची. ही गिलकी ना खूप जुनी आहे. ही बघा इकडनं आलेली आहे ती. आणि तिला आता किती महिने झाले, 2-3 महिने झाले, फळ काय अजून धरलेलं नाही आणि फुलं पण काही आलेली नाही आहेत. त्याच्यामुळे ही आता काढून टाकावी लागेल. आणि दुसऱ्या नवीन ज्या आलेल्या आहेत ना त्या आता फुलं कशा हळूहळू ना म्हणजे येत चाललेल्या आहेत. गिलकी म्हणजे पारोशी आहे, त्याच्यामुळे तिचं मूळ आहे ना तिथे आहे बघा. तर ते ना काढून टाकणार म्हणजे तेवढी ही जागा की नाही मोकळी होत जाईल असं आहे. कुठनं? हां काढून टाकते. तर बाकीच्या त्या साईडला आहेत त्या. तर इथे रान कसं भरपूर वाढलं आहे ना, त्याच्यामुळे मग आता इथलं काढतायत सर्वजण. हे बघा. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी भाग्या आणि शेरू यांचं दाखवते. हे बघा हे दही लावलं होतं रात्री, ते आता गेले फिरायला. हे कुणालचे खजूर संपलेत, ते आता पॅकेट खोलायचं आहे. सकाळी कुणाला खजूर आणि काय त्याला म्हणतात बदाम भिजवलेले, त्याचं रोजचं ठरलेलं खायचं. आणि आता बघा हे फ्रूट्स आहेत उरलेले भरपूर होते, ते संपवली. आणि हा चिबूड आपल्या बागेतला काढलेला, तर हा पण बघा पिकला आता. आता हा एक कटिंग करून पहिला वर फ्रीजमध्ये टाकून ठेवते. आणि हे बघा हे इडलीचं पीठ आहे ना, मी नाश्त्यासाठी रात्री असं करून ठेवलं. 1 मिनटं तुम्हाला दाखवते. आणि चांगलं असं फुलून पण आलेलं आहे. पण आता फ्रूट्स खायचे तर म्हटलं राहू दे, हे आपण संध्याकाळी बनवूया, रात्रीच्या जेवणामध्ये होईल. तर इथे बघा आता खत गाळायचं काम चालू आहे. म्हणजे हा जो भाजीपाला, कांद्याच्या साली जास्त आहेत ना त्याच्यामध्ये. हां कांद्याची साल. तर ते आता हे सगळं पाणी गाळून घेणार आणि मग सगळं आपल्या वेलींना रोपांना टाकायचं आहे. चला जरा मदत करते. हे बघा गाळून घेतलं आता. आता हा जो पाला बसवला ना तो झाडामध्ये टाकून देणार, आपण फेकायचं नाही. पाणी बसलं. हां आणि हे बघा हे पाणी आता ह्यात अजून साधं पाणीनं मिक्स करायचं आणि सगळ्या वेलींना रोपांना घालून घ्यायचं. आणि तसं पण ना आज झाडांना पाणी घालायचा म्हणजे असं वाटतं की पाणी घालावं, कारण किती दिवस झाले पाऊस पडलेला नाही आहे. म्हणजे दिवसभर असं कडाक्याचं ऊन वगैरे असतं, तर आज घालावंच लागेल ना पाणी. त्याच्यामुळे हे खताचं पाणी झालं तयार. हे घातलेलं एकदम चांगलं. ती जाळी जाऊ दे परत जागेवरती. सर हां तेच तिकडे लागले असेल ना. तर कुणालच्या बाबांनी बघा सुरुवात केली ते पाणी खताचं टाकायला. आणि तुम्हाला ना शिराळ्याची वेल दाखवते. आपल्याला एका भाऊंची कमेंट होती शिराळी धरले की नाही म्हणजे दोडकं. तर ही बघा ही अशी फुलं ना येत चाललेली आहेत, फुलारले अशी पिवळी पिवळी फुलं बघा लागतात. आता धरेल ते थोड्या दिवसांनी. थोडासा वेळ लागतो ह्यांना म्हणजे फळं धरायला. पडवळ आपली छान झाली आहे, म्हणजे दुधी जशी बहरले ना तशी पडवळ पण आपली छान झालेली आहे. आता हळूहळू फळं ना धरायला लागले आहेत पडवळला पण. ही बघा ह्या साईडला अशी वेल आलेली आहे. तर पाण्याची टाकी बघा आपली ओव्हरफ्लो झाले, म्हणजे पाणी सगळं भरून झालेलं आहे. आता कुणाला फोन केला आहे, कुणाला ना मोटर गेला आहे बंद करायला. आणि हे राहिलेलं पाणी कुणालच्या वेळा ना जरा झाडांना मारत आहेत ते बघा. म्हणजे बंद होईपर्यंत पाणी कसं येतं ना पायपाने, सगळं भरून झालं.
म्हणजे पाणी भरता भरता सर्व घरातलं काम ना पटापट करून घेतलं. शेरू बघा ओरडतो, त्याला ना बांधून ठेवले ना, मग पाण्यामध्ये नाचत बसतात, मग पुऱ्या घरभर ओलं करतात. अरे थांब, म्हणजे जसा जसा तो माझा आवाज ऐकतो तसा तसा तो केकतो. थांबा 1 मिनटं. मी आता बोलायची बंद झाली ना, त्याचा आवाज बंद. आता जसं मी बोलायची सुरुवात करीन पुन्हा त्याचं ओरडणं चालू होईल. तर सगळं सांगितलं का ते बघा, घरातलं सर्व काम आटपून झालं आहे. आता फक्त जेवण बाकी आहे. आज मुळ्याची भाजी आणि चपाती किंवा भाकरी हे दोनपैकी काहीतरी एक बनवणार. मग झालं, बहुतेक काम सगळं झालेलं आहे. कपडे बाकी धुवायचे, ते कपडे आता मी भिजत घालते, मशीनमध्ये टाकणार आहे. नेहमी कशा हाताने धुवायचे ना, पण आता पाऊस नाही पडत आहे, 8-10 दिवस झाले, त्याच्यामुळे फारसे असे चिखलाचे होत नाही. बघ किती ओरडते तर पण बोलते तर बघा. हा जाम हुशार आता. चला नाश्ता करून घेऊया. नाश्ता करायचा बाकी आहे आणि मग रेसिपी झटपट तुमच्याशी शेअर करते, साधी सिंपल. कुणाला जेव्हा डाळिंब सोलतात. आणि हे बघा, हे चिबूड सकाळी कापला, त्यात साखर टाकली, थोडंसं काळं मीठ टाकलं आणि थोडासा चाट मसाला. मला वाटतं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे कसं पाणी सुटलं आहे. गुरं आली वाटतं ना, गुरांचा आवाज येतो. आता शेरू भुकायचं चालू होईल बघा. हा बघा कसा मांडीवर झोपला, तुम्हाला मी दाखवते. हा बघा, आहे ना. तू खाणार आहे फ्रूट शेरू? डाळिंबाचं साप कमी झाला ना, कुणाला मोसमी असतोय बघ कसा. कुणाला चाललाय केस कापायला बाजारामध्ये. आता इतक्या लांब तो चालत जाणार आहे. त्याला म्हटलं आज जाऊ नको, रविवारी जा. आज वार आहे, शुक्रवार. म्हणजे काल ना गेला होता तो कुणाला, जेव्हा काल मार्केटला गेलो होतो तेव्हा पण ते बंद होतं. पण आता त्याला चालत जायचं आहे म्हणतो. काय रे, कशाला एवढं लांब जातो चालत? रविवारी कुठे बंद असतं? बंद असतं रविवारी सलून. हां, शनिवारी बंद असतं, रविवारी. रविवारी उलट लोक जातात कापायला केस, समजलं का? बंद असेल. घ्या चिबूड घेतो डिशमध्ये काढून. कुणाला आता आवडतं चिबूड. गेल्या वर्षी तोंड वाकडं करून करून खायचं ना. डाळिंब बघ पटकन सोलून झालं ना. चला नाश्ता करूया. पहिला देते ह्यांना. हां जा, एक साईडने जा. ऊन किती पडलं आहे बघ. कुणाला केस कापायला चाललं आहे. आणि शेरूला इथे बांधून ठेवला, कारण तो मागे लागला असता. वाघ्या आपला गेला फिरायला सकाळपासून 2दा, म्हणजे येऊन गेला, अजून काय परत आला नाही आहे. चला त्याला जाऊ दे. तुम्हाला ना मी बिया दाखवत्या काटल्याच्या. ह्या बघा, ही काटलं पिकलेली आपल्या आड्यामध्ये काल ना सापडले. तर ही अशी उन्हामध्ये ना ठेवलेत. ही 2 दिवसापूर्वी सुकं घातली होती. असे डाळिंबाचे दाणे कसे तसे असतात. आणि हे बाई छान वाटतं ना, लाल लाल भडक एकदम. चला, तर मी आता ना किचनमध्ये जेवण करायला घेतलं आहे. तर ही बघा, ही मुळ्याची भाजी मगाशी पाणी लावलं ना तेव्हा स्वच्छ धुवून घेतली. खूप माती होती. आणि ही ताजी शेतातली भाजी आहे. आपल्याकडची नाही, काकाने दिले काल संध्याकाळी. आणि ही बटाटे धुवून ठेवली. जेवण की नाही आज म्हणजे रात्रीचं जेवण उरलेलं आहे, त्याच्यामुळे त्या पद्धतीनेच करायचं आहे. ही आपली वाटाण्याची भाजी रात्रीची. ह्यात डाळ आहे थोडीशी उरलेली. ही बघा, आता गरम फ्रीजमध्ये होतं ना, आता काढून ठेवलं बाहेर. पटकन भाजीने भाकरीच होईल. आणि थोडासा भात लावायचा आहे भाग्या आणि शेरू यांच्यासाठी. तर झटपट ना तुम्हाला रेसिपी शेअर करते. आपल्याला काय ताईंची कमेंट होती की भेंडी फ्राय दाखवा म्हणून. तर ही आपल्या बागेतली बघा भेंडी, याची लांब लांब ना चिरून घेतलेत. आणि इथे मी घेतलं आहे कुळदाचं पीठ. जर का कुळदाचं पीठ नसेल ना तर तुम्ही चण्याचं पीठ वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ घ्यायचं. एकदम टेस्टी बनतात. पण ह्या पिठाने म्हणजे कुळदाच्या पिठाने एकदम भारी बनतात चवीला. हळद घेतलं आहे, थोडंसं तिखट मसाला आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे. आता हे सगळं ना एकत्र करायचं आणि या भेंड्यांना ना व्यवस्थित असं लावायचं. सगळं मिक्स केलं आहे. आता हे पीठ बघा सुकं वाटतं ना, तर हलकंसं फक्त पाणी टाकायचं थोडंसं. तर पीठ आपलं ओलं होईल नाही इतकं. आणि जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक 5-10 मिनटं ठेवू शकता किंवा डायरेक्ट टाकलं ना तव्यावरती तरी पण चालून जातं. थोडंसं अजून घेते, म्हणजे प्रत्येक भेंड्याला हा जो मसाला आणि पीठ आहे ना ते सगळं व्यवस्थित लागायला पाहिजे. मग ती भेंडी मस्त अशी कुरकुरीत होतात. आणि अगदी कमी तेलामध्ये ही फ्राय करून घ्यायची. तर ही भेंडी फ्राय की नाही कुणाला खूप आवडतात, त्याच्यामुळे वरच्यावर म्हणजे भाजीपेक्षा भेंडी फ्राय बनली जाते आमच्याकडे.
कुणाच्या आवडीची भेंडी. तर गॅसवर बघा तवा ठेवला आहे आणि त्यात मी टाकते तेल. तवा कसं जास्त गरम नाही करायचं आणि तेलसुद्धा जास्त गरम नाही झालं पाहिजे. आता गॅस मी स्लो करते आणि आता ही भेंडी आहेत ना अशी सोडून द्यायची अशीच. ते नंतर शेकल्यावरती ना सुट्टी होतात. आपण हाताने सगळं असं वेगळं करून घेऊया नंतर. आणि साईडने तर तेल सोडते. सर्व भेंडी टाकली. आता साईडने थोडंसं तेल सोडते. जास्त तेल नाही टाकायचं. आणि तर स्लो गॅसवरती अशी व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आणि आज केलेली आहे भाकरी. चांगलं झालं जेवण आजचं. चला जेवायला घ्या. पावाले होते साईड कट केला फक्त. दाढी बघा कुणाला हेअर कट बघा कसं करू आलाय तो. दाढी तेवढी दिसते केलेली आणि केस मात्र तसेच दिसत. बघू दे साईडला बघू दे. जेवा. तर कुणालचे बाबा वाघे आणि शेरू यांना जेवायला देतात. त्यांचं ताट बघा वाढून ठेवलं आहे आणि त्यांचा फोन चालू आहे. कुणालच्या आत्याचा फोन आले ना, त्या फोनवर ते बोलत आहेत ते बहिणीशी. ते बघा दरवाजा बंद केला मी किचनचा कारण आवाज येतोय ना बाहेर म्हणून. चांगली झाली भेंडी फ्राय ना. खा. फॅन बंद करते फॅन. तर किचनचं बघा शेवटचं काम मी आता आटपलं. सर्व माझं झालं आहे करून. कपडे वगैरे सगळं काही झालेलं आहे करून. आणि दुपारच्या वेळेस की नाही थोडासा अंधार असतो किचनमध्ये. म्हणजे असतो उजेड पण लाईट लावलेलं चांगलं असतं. आणि वातावरण इतकं खराब आहे ना सध्या गावाला. गावाला नाही मला वाटतं सगळीकडेच खराब असे वातावरण. कारण गरमी इतकी होते ना, खूप गरमी होते. म्हणजे फॅनशिवाय राहायलाच नको इतकी गरमी होते. आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं जरा थोडी तब्येत मी जरा वर खाली झाली होती. पण आता एकदम ओके आहे मी. आज 2 दिवसाचं सगळं काम माझं आटपून घेतलेलं आहे. म्हणजे सगळं झालं आहे माझं. आता वाजलं आहे सांगते तुम्हाला 1:30 वाजलं आहे. म्हणजे सगळं काम ओके झालेलं आहे. आणि भाग्या शेरू तुम्हाला दिसत आहेत का? हे बघा झोपलेत दोघंजणं. भाग्या जागा आहे. जर बऱ्याच त्या ताई आणि भाऊ आहेत त्यांच्या कमेंट्स होत्या कम्युनिटीमध्ये की ताई तब्येतीची काळजी घ्या म्हणून. त्यांना एकदम छान आहे मी. एकदम ठणठणीत आहे मी. मी कशी आजारी जरी पडली ना की ते तेवढ्यापुरतं असतं. जास्त अशी मी घेऊन बसत नाही. कारण घरात पण बघा आपलं असतं ना करायचं. आपण जर का घेऊन बसलो तर घरातली म्हटलं कामं कशी होणार. आता ह्या दोघांना कसं बाकीच्या कामात त्यांची मदत असते पण जेवणाचं फारसं काही जमत नाही. त्याच्यामुळे मग जरा गडबड होते. खाण्यापिण्याचे हाल होतात त्यांचे. म्हणून उठायचं आणि करायचं. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.